New See Walk Hard, Hello Doctor, brought to you by Walk Hard Hospitals towards saving lives. तर इश्टानो आमी आसात हॅलो दोतोर हे कार्यावळीन. आज आमचे बरोबर आसा डॉक्टर गणेश मेहतरस, जे गोयचे नामनेचे नेफ्रोलॉजिस्ट जावन आसात, म्हणजे किडनीच्या दुयेंसांचे तज्ञ डॉक्टर. ह्या विशयातले तुमचे प्रश्न जे आसात ते आमकां तुमच्यान विचारता 24904444 आणि 24904445 ह्या पैकी खंयच्या एका नंबराचेर फोन करताना घराकडल्या टीव्हीचा आवाज मातसो कमी करात. तर डॉक्टर, आपण जेव्हा असं बोलत होतो किंवा आपल्याला एक दोन प्रश्न आले की हे जे किडनी फेलियरमध्ये जे लोक जातात किंवा ज्यांना डायलिसिस करावं लागतं त्याच्या आधी सो ॲज अ मॉडेलिटी ऑफ द मॅनेजमेंट, जेव्हा आपण समजा एखादा पेशंट डायबिटीस असलेला आहे किंवा ज्याला रक्तदाबाचा त्रास आहे आणि ओके समहाव ही इज नॉट अंडर कंट्रोल, त्याचं जे आहे ते लिमिट इज आणि हिज किडनी इज गेटिंग इन्व्हॉल्व, अशा वेळी आपल्याकडे कोणते ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल असतात? कारण मध्ये एक प्रश्न आला होता त्याने की डायलिसिस डॉक्टर गेल्या गेल्या डायलिसिस म्हणतात असं, म्हणजे दो इट इज नॉट अ फॅक्ट, पण लाईक व्हॉट आर द ऑप्शन्स अवेलेबल ड्युरिंग दॅट स्टेज ऑफ टाइम? दॅट इज कॉल्ड प्री डायलिसिस स्टेज ऑफ किडनी फेलियर. म्हणजे पेशंटला किडनी प्रॉब्लेम आहे पण एवढा जास्त नाही की डायलिसिसची गरज आहे. मग अशामध्ये डिपेंडिंग ऑन की कारण काय आहे, डायबिटीज आहे का, ब्लड प्रेशर आहे की स्टोन आहे, वेगवेगळे ऑप्शन्स आहेत की आपण जास्तीत जास्त डायलिसिस स्टेज पोस्टपोन करू, म्हणजे मॅटर ऑफ टाइम की आपण पोस्टपोन करू की वी विल हॅव अ टाइम विथआउट डायलिसिस फॉर लॉंग एज पॉसिबल. जर डायबिटीज असेल तर की शुगर कंट्रोल, मग काही ड्रग्ज आहेत कॉल्ड ॲज अँजिओटेन्सिन रिसेप्टर ब्लॉकर्स, एस इनहिबिटर्स, ते ड्रग्ज आहेत ते प्रोटीनरिया कमी करतात आणि क्रिएटिन वाढवण्याचा रेट जो आहे तो कमी करतात. असे ड्रग्ज आहेत. किंवा मग ब्लड प्रेशर कंट्रोलचे अजून काही ड्रग्ज आहेत की बीपी कंट्रोलमध्ये ठेवून इफ यू कंट्रोल ब्लड प्रेशर, ब्लड शुगर आणि प्रोटीन इन द युरिन वी कॅन पोस्टपोन स्टेज ऑफ डायलिसिस ॲज लॉंग एज पॉसिबल. आणि दुसरं म्हणजे जेव्हा किडनी फेल असतं, किडनी अफेक्ट्स अदर पॅरामीटर्स ऑल्सो, लाईक इम्बॅलन्स ऑफ कॅल्शियम, इम्बॅलन्स ऑफ फॉस्फरस, इम्बॅलन्स ऑफ हिमोग्लोबिन, ऑल दोज थिंग्स. ह्याचे देखील आपण टेस्ट करून ते देखील असेसमेंट करून ते देखील ट्राय टू रिस्टोर टू नॉर्मॅलिटी. त्यामुळे म्हणजे किडनी फेल जे दुष्परिणाम होतात, हार्टवरती परिणाम होतो, ब्लड प्रेशर होतो, ते आपण टाळू शकतो आणि ओव्हरऑल मॉर्टिलिटी आणि मॉर्टिलिटी भरपूर कमी करू शकतो. डॉक्टर, मला एक प्रश्न आहे. हॅलो Hello. या Doctor, good evening. व्हेरी गुड इव्हनिंग. Yeah, this is Vilas from Madgaon. या My father-in-law, since last year, या okay, he is having some regarding creatinine, low creatinine level. लो क्रिएटिनिन लेवल. Sorry, high creatinine level. या Okay. Yeah. And that is between 2.4 to 2.1. या Okay, since last 1.5 years, and Yeah. he's under this treatment, and he's taking the tablet Nefrocaps and Urimax. Okay, so by this medication, in the long run, there will be any side effects or something like that? नेफ्रोकॅप आणि युरिमॅक्सने लॉंग टर्म साईड इफेक्ट्स काही नसणार आहेत. नेफ्रोकॅप इज अ मोर ऑफ अ मल्टीविटामिन प्लस काइंड ऑफ टॉनिक, and Urimax most probably is having some prostate problem also, so that's why it has been given, but I don't think he will have any long term side effects because of these medicines. अच्छा. आणि but what can be the cause of his creatinine level high? We'll have to evaluate. I mean, I don't know how the reports, correct. ultrasound, kidney size reports, so I आणि can't he has only told a part of that only, की Part of म्हणजे त्यांनी that. क्रिएटिनिन व्हॅल्यू सांगितली आणि मेडिकेशन सांगितलं. अच्छा. आपल्याला एक पुढचा प्रश्न आला. हॅलो हॅलो या Well, doctor, I just want to ask a question for my cousin. Yeah. She has got kidney stone on both the kidneys. या One is somewhere around 5.4 and 5.7 on either sides, left and right. So what precautions should she take with regards to food? I mean, whatever she eats or something like that. ओके. इन केस ऑफ रिनल स्टोन डिसीज जर आहे की मग तुम्ही हायड्रेशन मेंटेन करणं, ॲडेक्वेट अमाऊंट ऑफ वॉटर पिया तुम्ही, अराउंड 3 ते 3.5 लिटर. गोव्यात ह्युमिडिटी जास्त आहे त्यामुळे जास्त वॉटरची शक्यता लागू शकते कारण लॉस होतो. आणि ॲज फार एज डाएट इज कन्सर्न, टेक्निकली वी गिव लो सोडियम डाएट. इनिशियली कॅल्शियमचं एवढं काही रोल नसतो, पण लो सोडियम डाएट त्यांनी घेतलं पाहिजे. त्यासाठी स्पेशली डायटिशियनशी कन्सल्ट करणं गरजेचं आहे. गोव्यातले कोणतं फूड लो सोडियम असतील ते, एक डायटिशियन कन्सल्ट आणि ॲडेक्वेट वॉटर इंटेक विल सफिशियंट फॉर हिम. अँड देर आर सर्टन if you taste his urine and find some abnormality of pH or something like that, we can prescribe some syrups or medicines also. टू मॅनेज द पीएच. Yeah. ओके डॉक्टर, जस्ट थोडासा हा प्रश्न मी ट्रॅक करतो. आता तुम्ही सोडियम लेवलचं आपण म्हणजे इन दिस पेशंट यू हॅव मेन्शन, पण अदरवाइज समटाइम्स वॉट देर आर सम पेशंट्स हू गेट हायपोनायट्रेमिया. अशा पेशंटने हाऊ टू गो हेड? आय एम जस्ट आस्किंग यू थोडासा डेविटेड क्वेश्चन. So hyponatremia is a very broad topic to discuss actually.
म्हणजे त्याचे टाइप्स असतात, ॲक्यूट आहे, क्रॉनिक आहे. आपण असा शॉर्ट टर्म मॅनेजमेंट म्हणून आपण समजा इफ दे इन्क्रीज द म्हणजे सॉल्ट अपटेक, इज दॅट गोइंग टू हेल्प देम बाय एनी वे? Sodium, I mean common salt consumption. I'm asking oral consumption. It can help. It can help. अच्छा. It can help. Okay. Doctor, आपला एक प्रश्न आहे. Hello. Hello. Yeah. My name is N.S. Bedi. Yeah. I'm calling from Parvari. I Yes, wanted sir. to ask one question to doctor. Yeah. In the general checkup, I was told my one kidney is not working. I see. Okay, I am not aware of it. There is no pain, there is nothing. Yeah. So I went to Pune, I got all the tests done. But one kidney, they say, is not working. There is a big stone in the kidney. And according to the doctors there, they say that the kidney is dead. Operation, they have suggested an operation to remove the kidney and the stone. Now, some doctors have suggested that I should leave the stone as it is, forget it. Because it is not troubling me. Yeah. And I don't know how old it is there because the big size of the stone. Yeah. Now, I want to ask the honorable doctor, what should I do? I would like to know some details, like what is the size of the kidney stone, what is the exact position. The reason doctors in Pune advise surgery maybe because the stone is a nidus for the infection. In future, it can cause infections, and infections can be severe also. Maybe that reason they have told to go for nephrectomy, that is removal of the kidney. But as you said, you are not having any problem, so you can keep under observation. As and when you make it an infection, then we can decide with surgery. But I would like to know what is the size of the stone and location of the stone. I see. So once you are aware की पण असं just because म्हणजे अशा म्हणजे the stone which has caused the total damage to the kidney or irreversible damage what we say, म्हणजे अशा पेशंटने usually what is advisable? They should go for the nephrectomy or again means then I will ask a sub question that where if the stone and what is the size you would advocate the if that surgery? patient had in the past more than 2 episodes in 1 year that require injectable antibiotics and hospitalization, that means he is at risk of infections which can be severe in future. In that case, it will be advisable. If there is no and more so if patient is diabetic or having some problem like prostate or prostate-megaly, it has risk of infections, then it is advisable. If patient is non-diabetic, he has not developed any infection in past, he can be under observation also. But given said like that, I will always like to know what is the size of the stone, what is the location of the stone, and urine examination findings also. अच्छा. सो युजली डॉक्टर हे जे आपल्याला ट्रीटमेंट ऑप्शन तो आपण बघा सुरुवातीला बोलत होतो की अबाउट काणकोणच्या लोकात असलेला किडनी डिझीजचा म्हणजे कॉमन असं त्याचं काय कारण असेल? मी या आजाराबद्दल अनेक लोकांशी बोललो देखील आहे ज्यांनी तिथं स्टडी केला आहे. याच्यात जी पॅथॉलॉजी आढळते काणकोणच्या किडनीमध्ये क्लिनिकली जी आहे, अर्थातच किडनी बायोप्सीची स्टडी झालेली नाही आहे, जी स्टडी आहे ती ब्लड, अल्ट्रासाउंड, युरिन टेस्टवरनंच रिपोर्ट्स आहेत. त्यामधून असं वाटतं की किडनीमध्ये 2 मेजर भाग असतात, ग्लोमेरुलस आणि इंटरस्टिशियम. तर त्या भागातल्या लोकांमध्ये इंटरस्टिशियल पॅथॉलॉजी असण्याची शक्यता फार जास्त आहे, ज्याला आपण म्हणतो क्रॉनिक इंटरस्टिशियल नेफ्रायटिस, CIN CKD. द कॉज ऑफ CKD इज क्रॉनिक इंटरस्टिशियल नेफ्रायटिस. म्हणजे देर हॅज टू बी सम एजंट दॅट कॉजेस दिस पॅथॉलॉजी. सो दिस एजंट कम्स फ्रॉम द एन्व्हायरमेंट, probably from the water, plus there will be some genetic predisposition in that area. So environmental exposure to some agent which is probably waterborne plus genetic predisposition is giving rise to something called as CIN CKD in that area. That's what my assumption is. Basically ह्याचा एक अनेक थोडासा म्हणजे I don't know if somebody has studied those people who are from that locality but now staying away from Konkan, like suppose they are staying in Margaon or other cities, or whether they are also having this type of problems त्यांचे कॉमन आहेत की नाही, ह्याचा कोणी अभ्यास केला की नाही ते सुद्धा म्हणजे इट इज ऑल्सो वन थिंग विच असा अभ्यास कोणी केला असं माझ्या नॉलेजमध्ये तर नाही आहे. अँड डिफिकल्ट टू टेल, म्हणजे कॉन्फिडेंटली डिफिकल्ट टू टेल. कारण काय एज यू सेड की जर ह्या लोकांत जर जेनेटिक प्रिडिस्पोजिशन असेल, सो इवन इफ दे आर अवे फ्रॉम दॅट एन्व्हायरमेंट परहॅप्स की त्यांना कदाचित हा आजार होऊ शकतो. But it will most likely interaction between the environment and Correct. genetic. Yeah. So yeah, doganचं 1+1 either of these are, I'm not sure whether they will be at risk or not. They will be at risk, but they may not develop problem. कारण त्याला म्हणजे 1+1 2 म्हणजे दोन्ही जर हे म्हणजे दुष्ट ग्रह असं जर आपण म्हटलं तर ते दोघांचं जर एक मिलन झालं तर त्यांचा थोडासा इफेक्ट येऊ शकतो. एक असेल तर शक्यता कमी असं म्हणू शकतो आपण. बेसिकली म्हणजे सम पीपल हु आर ऑलरेडी स्टेइंग हु आर फ्रॉम दॅट लोकॅलिटी स्पेशली दे शुड कम फॉरवर्ड and that themselves check properly. असं माझं थोडंसं असं मत आहे, म्हणजे आय डोंट नो बिकॉज आय ऑल्सो टेकन दिस प्रिव्हिलेज टू आस्क दिस क्वेश्चन टू इन पास्ट टू मेनी नेफ्रोलॉजिस्ट अँड इन युअर केस ऑल्सो आय आस्क्ड द सेम क्वेश्चन. तर डॉक्टर मला एक सांगा की इकडचं क्लायमेट, आता गोव्याचं क्लायमेट तुम्हाला माहीत आहे, इकडच्या लोकांच्या डायटरी हॅबिट्स
आय सपोज बाय नाव यू आर अवेअर ऑफ दॅट, म्हणजे इकडचे माणसं फिश करी राईस खाणारे किंवा थोडंसं दारू पिणारे, तर अशा लोकांना आणि हे क्लायमेट, हे सगळे पॅरामीटर जर आपण कन्सिडर केले, देन व्हॉट यू वुड ॲडवाइज टू टेक केअर ऑफ देअर किडनी एज फार एज युअर डायट इज कन्सर्न अँड इन दिस जॉग्राफिक डिस्ट्रीब्युशन, so that they can enjoy a healthy kidney life? First of all, like avoiding alcohol smoking, that is always better. Yeah. You live in Goa or outside Goa, follow the good habits. As far as diet is concerned, I will say maintain good adequate intake, because Goa is humid. You lose a lot of water through sweating. That we don't take into account. So keep yourself hydrated. Drink a plenty of amount of water, like 3 to 3.5 liter. And as far as other things, if you have got family history of kidney problem, diabetes, blood pressure, keep yourself under surveillance, get the regular blood test, urine test, examine and keep under follow. That will be my advice. अच्छा, डॉक्टर गणेश, ह्या आजच्या कार्यक्रमात थोडासा तांत्रिक बिघाडामुळे आपल्याला थोडंसं उशिरा सुरुवात करावी लागली, बट तरी सुद्धा बरेचशा लोकांचे प्रश्न होते. आय एम शुअर व्हेन यू कम नेक्स्ट टाइम विल हॅव लॉट ऑफ अदर क्वेश्चन अँड अदर पीपल ऑल्सो गेट अ प्रिव्हिलेज टू गेट द आन्सर्स फ्रॉम यू. दोतोरान आमकां बरीचशी माहिती दिली, स्पेशली गोंयच्या भौगोलीक दृश्ट्या गोंयच्या मनशांनी कमीत ते 3 ते 3.5 लिटर उदक पिवपाक जाय, आहाराचेर थोडेशें लक्ष दवरपाक जाय आनी सोरो पिवपाचें बंद करपाक जाय. सगळे जाण प्लीज टेक अ नोट ऑफ दीस. सो तेन्नाच बरें भलायकी, बरें आरोग्य सगळ्यांक मेळटलें. दुसरी तांणी गोष्ट सांगली की ज्या लोकांक डायबिटीस म्हणजे मधुमेहाचे किंवा गोड्या मुताचे दुयेंस आसा किंवा प्रेसावांचे दुयेंस आसा, अशा लोकांनी आपले दुयेंस कंट्रोलान दवरप, म्हणजे शुगर लेवल कंट्रोलान दवरप आनी प्रेशर कंट्रोलान दवरप खूब गरजेचें. कारण असे जे लोक आसा जांकां डायबिटीस आनी हायपरटेन्शन आसा इंडिव्हिज्युअली किंवा बोथ टुगेदर, अशा लोकांक किडनीची दुयेंसां जावपाची चान्सीस चड आसा. दिसान दीस हें प्रमाण वाडत आसा, तेन्ना प्लीज बी अलर्ट, स्वताची योग्य तपासणी करून घेयात, स्वताच्या खाणा जेवणाचेरय लक्ष दवरात. डॉक्टर, आय थँक यू ऑन बिहाफ ऑफ ऑल अवर व्ह्युअर्स. दो वी स्टार्टेड लिटल लेट, की तुम्ही आलात, तुमच्या ज्ञानाचा बऱ्याचशा लोकांना फायदा झाला असेल आणि येणाऱ्या कधीतरी पुढच्या कार्यक्रमात आपण चांगलं इंट्रॅक्शन करू. आय थँक यू व्हेरी मच, सो नाईस ऑफ यू. आणि ही कार्य पळोवपी सगळ्या प्रुडंटच्या प्रेक्षकांक काळजांसान देव बरें करूं. नमस्कार.